हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात संसारिका फूड चॅनल आणि आज आपण 8 ते 10 दिवस टिकणारे बाप्पाच्या आवडीचे मोदक बघणार आहोत. खूप झटपट होतात, कमी साहित्यामध्ये म्हणजे घरगुती साहित्यामध्ये हे मोदक तयार होतात. तर नक्की घरी ट्राय करून बघा. तर त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि ती थोडीशी गरम झाली की त्यामध्ये आपण घालणार आहोत एक छोटी वाटी पोहे. हे कांदे पोहे आहे जे आपण पोहे बनवतो तेच हे पोहे आहेत. आता आपण हे मीडियम गॅसवर खरपूस खमंग असे भाजून घ्यायचे आहे. यामध्ये तेल तूप काहीही न टाकता आपण जसे चिवड्याला भाजतो त्याच पद्धतीने हे भाजून घ्यायचे आहे. तर कमीत कमी 5 ते 6 मिनिटे आपल्याला पोहे भाजायला लागतात, कारण पोहेसुद्धा खूप लवकर भाजले जातात, फारसा वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता थोडासा कलर चेंज व्हायला सुरुवात झाली आहे. हे तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकता, पण आज आपण तेल तूप न वापरता 8 ते 10 दिवस टिकणारे मोदक तयार करत आहोत, म्हणून इथे मी कशाचाही वापर केलेला नाही आहे. तर पोहे आपले छान भाजून रेडी आहेत. ते आपण एका ताटामध्ये थंड होण्यासाठी ठेवून देऊया आणि त्याच कढईमध्ये अर्धी वाटी आपण इथे पातळ पोहे घेतले आहे, ज्याचे आपण दडपे पोहे बनवतो. तर ते सुद्धा आपल्याला तसेच भाजून घ्यायचे आहेत. तर गॅस मीडियमच ठेवायचा किंवा कमी ठेवायचा आणि त्यावर आपण हे खमंग असे भाजून घ्यायचे आहे. पोहे भाजले हे कसं समजायचं, ते छान क्रिस्पी होतात. जर तुम्ही हाताने ते तोडून बघितले तर छान भुगा चुरा त्याचा होतो. तर ते सुद्धा आपण काढून घेतले आहे आणि त्याच कढईमध्ये आपण 2 चमचे शेंगदाणे घेतले आहे आणि ते आपण थोडेसे भाजून घेणार आहोत. पोहे भाजल्यानंतर आणि बारीक केल्यानंतर ते खूप ड्राय होतात, म्हणून स्निग्ध पदार्थ आपण इथे वापरत आहोत. तर त्यामध्ये आपण सुरुवातीला घेतले आहे शेंगदाणे. तर ते सुद्धा आपण थोडेसे भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण काजू बदाम घालणार आहोत. तर 4 ते 5 काजू आणि 4 ते 5 बदाम आपल्याला इथे घ्यायचे आहे. म्हणजे ते भाजल्यानंतर त्याचं छान तेल सुटेल आणि आपल्याला तेलतूप घालायची गरज पडणार नाही. तर 4 ते 5 आपण इथे बदाम घेतले आहे आणि 2 मिनिटे आपण ते भाजून घेऊया. शेंगदाणे निम्म्यापेक्षा थोडेसे जास्त भाजल्यानंतर काजू बदाम घालायचे आहे आणि ते सुद्धा आपण मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. तर 2 मिनिटे भाजल्यानंतर त्यामध्ये आपण अर्धी वाटी खोबरं घालणार आहोत आणि गॅस हा अतिशय कमी करायचा आणि कमी गॅसवरच हे भाजायचं आहे. त्यानंतर 2 वेलची आपण यामध्ये घालून घेऊया. तुमच्याकडे वेलची पूड असेल तीसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर 1 मिनिटभर परतल्यानंतर आपलं मिश्रण छान रेडी होईल आणि ते सुद्धा आपण पोह्यांवर घालून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आणि जेवढी तुम्हाला बारीक पावडर करता येईल तेवढी बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपली पावडर ही रेडी झाली आहे आणि ही जर तुम्ही मोजली तर 1.5 वाटी भरते आणि त्याच वाटीने आपण इथे पाऊण कप गूळ घेतला आहे. जर तुम्हाला इथे गुळाची पावडर वापरायची असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं तूप घालू शकता, कारण गूळ हा थोडासा ओलसर असतो आणि पावडर जी असते ती थोडीशी ड्राय असते, म्हणून थोडंसं मिश्रण तुमचं ड्राय होऊ शकतं, म्हणून तुम्हाला इथे तूप वापरावं लागेल. गूळ वापरल्यामुळे तुम्ही बघू शकता मिश्रण आपलं छान असं झालं आहे. यामध्ये तूप घालायची गरज नाही. या पद्धतीने जर तुम्ही ते व्यवस्थित हाताने दाबून मळलं तर छान त्याला तेल सुटतं आणि तूप घालायची गरज पडणार नाही. तर 1 ते 2 मिनिटे अशा पद्धतीने आपण हे मिक्स करून घेऊया. हातानेच मिक्स करायचं आहे. इथे मी घेतला आहे साचा आणि त्यामध्ये आपण मिश्रण थोडं थोडं करून भरून घ्यायचं आहे. सुरुवातीला मिश्रण हे जास्त जोरात दाबून घ्या, जेणेकरून जे टोक आहे ते सुद्धा व्यवस्थित आपलं तयार होईल आणि व्यवस्थित दाबून घेतल्यानंतर आपले मोदक तयार होतील. तुम्ही बघू शकता मस्त असे झाले आहेत आणि कलरसुद्धा खूप छान आला आहे. तर एवढ्याशा मिश्रणामध्ये आपले 16 मोदक तयार होतात आणि या अशा पद्धतीचा साचा जर वापरला तर तर तुम्ही बघू शकता मस्त असे हे मोदक आपले रेडी आहेत. 8 ते 10 दिवस सहज टिकतात. तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.